मराठी अकादमीची घटना दुरुस्ती करपाचो अधिकार फक्त आम सभेकूच आसा आनी कोणाकूच ना अशी खर प्रतिक्रिया अकादमीचो अध्यक्ष नरेंद्र आजगांवकार आनी कार्यकारिणीचो वांगडी संजय हरमलकारान उक्तायल्या। अकादमीचेर टिका करपी लोक मराठी राजभाषा जावची म्हूण कांयच करिनात अशी टिकाय आजगांवकारान केल्या। जे काही वर्तमानपत्रात आज जे आलेलं आहे तर सरकारची समिती आहे, समितीच्या रिपोर्टची आम्ही वाट पाहतो आणि सांगायचं म्हणजे गोमंतक मराठी अकादमी घटनेच्या आधारे लोकशाही पद्धतीने चालते। दुसरं सांगायचं म्हणजे गोमंतक मराठी अकादमी ही ओपन करा म्हणून ते सांगण्यात येतं, तर मराठी अकादमी ही ओपन आहे आणि आम सभा जे पब्लिक जनरल पब्लिकून वेगवेगळे मतदार जे गट आहेत त्यातून निवडून येतात आणि सुरुवातीपासूनच आमसभा आहे। घटना गोमंतक मराठी अकादमीची सुंदर घटना ही सुरुवातीपासून आहे। वर्तमानपत्रात जे काय येतं, जी कोण मंडळी काय बोलतायत काल त्याच्यामध्ये तुम्ही कालचे जर पाहिलं तर हे जवळजवळ 90% लोक मराठी अकादमीचे सदस्य होते, कारण ही संस्था कायमस्वरूपी मलाही कायमस्वरूपी नाही आहे। त्यावेळी त्याच्या पद्धतीप्रमाणे हे लोकांना कदाचित कायमस्वरूपी आपली संस्था असावी, आपल्या हातात असावं असे वाटलं असेल, तर तसं संस्थेचं नाही तुझी। आणि आपल्याला एक बंधन आहे घटनेचं, आमसभा ही सुप्रीम आहे आणि आमसभेचा जो निर्णय असेल तो कार्यकारी मंडळाचं काम आहे इम्प्लिमेंटेशन करणं। कार्यकारी अध्यक्षाला स्वतःला असे काही मोठे अधिकार नसतात। कार्यकारिणी हजर झाली नव्हती, त्याची गंभीर दखल घेतली जाईल। ही जाहीर सुनावणी ठेवणं म्हणजे चुकीची गोष्ट आहे। हा कोर्ट नाही आहे। जाहीर सुनावणी घेतात म्हणजे कोर्ट आणि आम्हाला का कोर्ट जसा वॉरंट काढतो तसा आम्हाला कार्यकारिणीला वॉरंट काढला होता का? आम्ही कार्यकारिणी गैरहजर राहिलो, आम्ही बहिष्कार टाकला, कारण आम्हाला आमसभेला विचारायचं असतं। आम्ही आमसभेची परवानगी घ्यायची असते। आमसभेने आम्हाला जर परवानगी दिली असती तर आम्ही गेलो असतो। आता हे विष्णू वाघ जे समितीचे अध्यक्ष आहेत, ह्यात विष्णू वाघाने जेव्हा दिगंबर सरकार होतं, दिगंबर कामत सरकार होतं, तेव्हा ह्यात विष्णू वाघाने जाहीरपणे वर्तमानपत्रामध्ये मांडलेलं होतं आणि त्याच्या आमच्याकडे पुरावे आहेत, कटिंग्स आहेत। त्याच्यामध्ये सांगितलं होतं की सरकार कोण घटना दुरुस्ती करणारा, सरकार कोण अनुदान बंद करणारा, असे हेच विष्णू वाघ म्हणणारे आज हेच विष्णू वाघ सांगतात इकडे सावळा गोंधळ चाललाय, घटना दुरुस्ती व्हायला पाहिजे, आम्ही पैसे खातो, तुम्ही पैसे खातोय हे आरोप जर करणार असाल तर अगोदर चौकशी करा। एमपीटीच्या बर्थाचे विस्ताराविशीं आयतारा आपयल्ली भौशीक सुनावणी तिसरे फावट फुडें धुकल्ली। सुनावणेविशीं संबंदीत लोकांमेरेन प्रदूषण नियंत्रण मंडळाची नोटीस सारकी पावूंक नाशिल्ल्यान लोकांनी हरकत घेतली। एमपीटीचो चेअरमॅन सुनावणेक येना म्हूण फुर्योज जाल्ल्या लोकांनी अधिकाऱ्यांक बोडीर काडले। लोखणा मीन आनी कंटेनर हाताळपा खातीर एमपीटी बर्थाचो विस्तार करपाक सोदता। प्रदूषणाक लागून सध्या एमपीटीक कोळसो हाताळपाक मंडळान बंदी घाल्या। लोखणा मिनाची निर्गतूय बंद आसा। आता बर्थाचे विस्तार येवजणेकूय आडमेळ येवंक लागल्यात। I have seen that there are so many lacunas which may render this meeting infructuous. That's why I have directed the Pollution Control Board to follow everything and only then they can come up for the meeting. Moreover, text of the EIA is required to be sent to all the public libraries within the parameter of 10 kilometers. If there is no public library, it has been brought to my notice by Savio Courier that you can send it to the panchayat. So accordingly, I will have to verify the provisions of the law and only then I will see that the meeting is conducted. I am chairing this meeting for the first time, and when there are legal lacunas are there, I cannot continue with the meeting. That's why, with the due respect to all the persons who are present here, I have ordered to adjourn the meeting so that legal requirements are fulfilled first, and only then the meeting is conducted. Well, today, the purpose of adjournment was just simply not compliance with certain provisions which was not to be taken seriously off. Because as far as the board is concerned, we have complied with all the requisites. We have sent it the copies to all the district collectors out, municipal councils, DITC, as well as the concerned Jilla Parishads. However, the point was raised during today's public hearing that draft EIA report should have been made available to public libraries, which comes within the purview of Manamagaon Municipal Council.
however, the chairman of this public hearing held it otherwise. He thought that the copies of the document should have been given to public libraries, including the panchayat. Because of this sort of misconception, he was forced to adjourn the meeting, today's meeting. रान आणि पर्यावरण मंत्री एलिना साल्डानाच्या मतदारसंघात साकवाळे व्हडा प्रमाणात बेकायदेशीर रितीन झाडां मारल्यात. थंयच्या लोकांनी राना खात्याकडेन कागाळ केल्या. उपरांत खात्याक ही गजाल कळ्ळी. राना अधिकाऱ्यांनी सुवातीचो पंचनामो करून मुखावेली कारवाई चालू केल्या. तो अभी कितना दिन से काम चल रहा है यहाँ पे? ये 5-6 दिन से चल रहा है सर. कितना झाड़ काटा है अभी तक? कितना झाड़, ये सर ऊपर का जो दिख रहा है ये थोड़ा, और नीचे तक गया है. इसका कुछ परमिशन दिया है वो लोग आपके पास? परमिशन उनके पास होगा सर. होगा. जायतो वावर केल्लो आसा आनी हो प्रायवेट फॉरेस्ट म्हूण डिक्लेअर करपाक आमचो वावर चालू आसा. आमी सद्याक आतां हांगा आयिल्ले कडेनची आमकां क्लिनींग पळय विदावट परमिशन क्लिनींग केलें. आमी तें मातशें पळयलें, सगळीं झाडां कट केल्ली आसा, म्हणजे बारीक बारीक पिशवी सगळी कट केल्ली आसा. थोडी थोडी मोठी पण आसात. आमी तेजेर आतां आमगेलें प्रोसिजर कितें आसा न्ही, आमी तें स्टार्ट करता, चालू करतले. आता घेऊया एक विसव.